प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण दावणगिरी लोणी डोसा कसा बनवायचा ते बघूयात। स्पंज डोसा असे बराचदा म्हणलं जातं त्याला। तर माझं व्हेरिएशन किंवा माझ्या पद्धतीने मी घरी बनवत असते ते दाखवते। खूप सारे व्हेरिएशन येतात, कोणी उकडा तांदूळ वापरतं, कोणी मुरमुरे वापरतं, कोणी साबुदाणा घालतं, पण ही सगळ्यात सोपी घरात जे अवेलेबल असतात वस्तू त्यामध्ये पण टेस्ट आणि टेक्स्चर परफेक्ट येतं। तर इथे 2 कप मी तांदूळ घेतलेत। सुरती कोलम मी घेतलाय हा तांदूळ। कुठलाही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता, बासमती तुकडा वापरला तरी चालेल। यामध्ये आपण अर्धा कप उडदाची डाळ घालतोय। 2 कप तांदूळ, अर्धा कप उडदाची डाळ आणि 1 चमचा मेथ्या हे मिसळून घ्यायचं। यामध्ये पाणी घालायचं आणि साधारण 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं हा तांदूळ। तांदूळ, डाळ आणि मेथ्या व्यवस्थित स्वच्छ धुवून झालं की यामध्ये पाणी घालायचं भरपूर आणि झाकण ठेवून एक 5 ते 6 तास किंवा मग रात्रभर हे भिजवून घ्यायचं। चला तर मग इथे डाळ आणि तांदूळ एक 6 तास मी भिजवून घेतलेले आहेत। आता हे बाजूला काढूयात, यातलं पाणी उपसून काढायचं। पण त्याआधी बाउल घ्यायचा, बाउलमध्ये 1 कप पोहे घालायचे। रेग्युलर कांदे पोहेला जे पोहे वापरतो तेच पोहे आहेत। पाणी घालायचं, आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे। पोहे स्वच्छ धुवून झाले की यामध्ये पाणी घालायचं आणि एक 15 ते 20 मिनिट आपण हे पोहे भिजवून घेऊया। तर इथे पोहे मी एक 15 मिनिट भिजवून घेतले आणि त्यातलं पाणी पूर्ण उपसून घेतलं। आता काय करायचं, हे डाळ तांदूळ भिजवलं हे पण यातलं पण पाणी उपसून घेतलं। आता आपण यामध्ये हे पोहे मिक्स करून घेऊया। चला तर मग पोहे, तांदूळ आणि डाळ व्यवस्थित मिक्स झाली की हे यातलं काही पोर्शन मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि जसं आपण डोश्याचं वाटण करतो तसंच वाटण करून घ्यायचं। थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं। चला तर मग इथे डोश्याचं पीठ मी व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे। आता यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं किंवा चवीपुरतं, मिक्स करायचं। कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप दाटसर नाही आहे आणि खूप सैल नाही आहे, असं आपल्याला साधारण पीठ हवं आहे। आणि खूप कोर्सही करायचं नाही, खूप बारीकही दळायचं नाही। परफेक्ट। आता झाकण ठेवायचं आणि एक रात्रभर किंवा एक 10 ते 12 तास फर्मेंट करून घ्यायचं। मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा। मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत। मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurajrecipe@gmail.com वर पाठवा। 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल। चला तर मग हे दावणगिरी डोशाचं पीठ मी रात्रभर फर्मेंट करून घेतलंय आणि छान फर्मेंट झालंय, तुम्ही बघू शकाल, मस्त झालंय। आता एकदा हे आपण फक्त मिक्स करून घेऊयात। कन्सिस्टन्सी बघा, परफेक्ट अशी झाली आहे, जशी डोशासाठी हवी आहे तशी। खूप जाडसर नाही आहे, दाट नाही आहे आणि खूप सैलही नाही आहे। एकदा फक्त जस्ट मिक्स करून घेऊयात मस्त। आणि आता आपण याचे डोसे घालून घेऊयात। आता उन्हाळा नसेल, थंडीचे दिवस असतील तर फर्मेंट करण्यासाठी काय करायचं, उबदार एखादी जागा असेल, ओव्हन असेल, मायक्रोवेव्ह असेल किंवा मग ट्रॉलीच्या आत तिथे जरा बऱ्यापैकी टेम्परेचर जास्त असतं आणि डब्यात ठेवायचं शक्यतो पीठ, स्टीलच्या किंवा कुठल्याही प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये। त्याला एखादं ब्लँकेट रॅप करायचं, इधर ट्रॉलीमध्ये टाकायचं, ओव्हन किंवा मायक्रोवेव्हमध्ये टाकायचं, दोन्हीपैकी कुठेतरी ठेवायचं, पण उबदार ठिकाणी ठेवायचं। आता डोसे बनवायला घेऊयात। इथे तवा गरम केला आहे। मला हॉट प्लेटवर डोसे बनवायला जमत नाही, पेक्षा हॉट प्लेट स्टक करते, म्हणजे त्यावर फ्लॅट तवा ठेवला
तर काही बनवलं तरी ते चिकटलं जातं, म्हणून मग इथे मी गॅसवर बनवते. इंडक्शनवर छान होतात, पण इंडक्शन नॉईज करतो. तर तव्यावर आधी तेल हलकंसं ब्रश करून घ्यायचं. हवा तर वाईप करून घेऊ शकता. आणि तवा मीडियम हीटवर गरम करून घ्यायचा. खूप कडकडीत गरम तवा नको आपल्याला, नाहीतर मग काय होतं, हे जे बॅटर आहे हे बॅटर एकेच ठिकाणी बसतं आणि स्प्रेड होत नाही. परफेक्ट. छान तुम्ही बघू शकाल, छान अशी जाळी येते याला वरनं. मस्त. आता खालच्या बाजूने छान असं ब्राउनिंग येईपर्यंत आपण हे भाजून घेऊयात. लोणी डोसा आहे त्यामुळे अर्थातच वर बटर घालूयात. आणि अर्थातच पलटी करायचं. मस्त. आणि दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घ्यायचं. खूप सुंदर. जाळी खूप छान आलेली आहे, ब्राउनिंगही मस्त आलंय. आता डोसा काढून घ्यात. जबरदस्त. याच पद्धतीने पुढचा डोसा पण बनवून घेऊयात. थोडंसं तेल ब्रश करते. गरज नाही आहे खरं आता इथून पुढे तेल लावायची. मस्त. आणि हा हलकासा भाजून घेऊयात खालच्या बाजूने ब्राउनिंग होईपर्यंत. मग आपण पलटी करूयात. एक थोडासा वेळ गेला, एक 40 ते 50 सेकंद, की बटर घालायचं वरच्या बाजूने. छान असं तव्याला सुटेपर्यंत भाजून घेऊया. डोशाला स्पॉन्जही छान येतो, क्रिस्पही छान येते. आता हे पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने पण भाजून. रंग बघा खूप सुंदर आलाय. मस्त. दुसऱ्या बाजूने हे व्यवस्थित भाजून झालं. पलटी करूयात आणि येस काढून घेऊयात. आता पुढचा आणखी एक डोसा बनवून बघूयात. आता तुम्हाला जर जाडसर हवा असेल, आणखी स्पॉन्जी हवा असेल, तर थोडंसं जास्त पीठ घालायचं आणि जाडसर करून घ्यायचं. मी जो केलाय तो खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही आहे. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. आणि तुम्ही बघू शकाल बॅटर टाकल्या याला बबल्स खूप छान येतात, स्पॉन्ज खूप छान येतोय. तुम्ही बघू शकाल मस्त स्पॉन्ज येतोय. एखाद मिनिटभर भाजून झालं की अर्थातच स्पॉन्ज डोसा आहे त्यामुळे याच्यावर बटर घालायचं. लोणी स्पॉन्ज डोसा आणि अर्थातच लोणी दावणगिरी डोसा आहे त्यामुळे यावर बटर घालायचं वरण. खालच्या बाजूने हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की हे आपण पलटी करूयात. मस्त. खूप छान रंग आलाय. आणि दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायचं. आणि आता गॅस बंद करते आणि हा आपला दुसरा डोसा पण बनवून तयार आहे. हा हलकासा मी जाड केला आणि येस. तर डोसा इथे बनवून तयार आहे. ॲक्च्युअल दावणगिरी डोसा असतो त्याला क्रिस्प छान असतो आणि तितकीच जाळीही सुंदर असते. तर जो आपण पहिला डोसा बनवला हा परफेक्ट असा क्रिस्पी झाला आहे. तुम्ही बघू शकाल मस्त असा क्रिस्प आहे याला. आणि त्याचबरोबर आतमध्ये बघाल तर याला सगळ्या बाजूने जाळीही सुरेख आली आहे. तर प्रत्येक घरात नाटकं असतात. माझ्या मुलीला क्रिस्पी डोसा आवडतो पण मुलाला मऊ आवडतो. त्यामुळे पहिला जो झाला आपला तो परफेक्ट दावणगिरी डोसा. जर तुम्हाला तसा हवा असेल तर पातळ बॅटर टाकायचं, पातळ लेअर टाकायची आणि छान खरपूस भाजून घ्यायचं. सॉफ्ट आवडत असेल, माझ्या मुलाला सॉफ्ट आणि स्पॉन्जी डोसा आवडतो म्हणून मग मी थोडंसं थिक बॅटर टाकून हा एक सॉफ्ट व्हर्जन केलं आहे. ओरिजिनली दावणगिरी डोसा सॉफ्ट नसतो, छान क्रिस्पी पण ॲट द सेम टाईम जाळीदार असतो.
2 वेगवेगळ्या पद्धतीने करून दाखवलं आहे. खाली कमेंटमध्ये टाकू नका की हा दावणगिरी डोसा. फक्त मी दाखवताना 2 व्हेरिएशनमध्ये दाखवलं, म्हणजे मग घरात जर आमच्या घरासारखी नाटकं असतील, एकाला सॉफ्ट हवा एकाला क्रिस्पी हवा, तर सेम बॅटर वापरून तुम्ही हे दोन्ही व्हेरिएशन करू शकता. तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट आणि शेअर नक्की करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.